नमस्कार. चला तर मग आज आपण घावणे बनवूया. आमच्या कोकणातील सगळ्यांच्या आवडीची चवदार आणि सोपी रेसिपी. घावणे दोन पद्धतीने बनवता येतात. इन्स्टंट घावणे जे तांदळाचे पीठ पाण्यात भिजवून लगेचच केले जातात आणि दुसरी पद्धत म्हणजे तांदूळ 7 ते 8 तास भिजवून नंतर वाटून केलेले घावणे. आज मी तुम्हाला दाखवित आहे तांदूळ भिजवून केलेले घावणे. याची चव इन्स्टंट घावण्यापेक्षा खूप वेगळी असते आणि जर तुमच्याकडे भिडाचा तवा असेल तर उत्तम, नसेल तर नॉनस्टिक तव्यावर देखील तुम्ही हे घावणे करू शकता. चला तर मग हे आपण कसे करायचे ते पाहूया. तुम्हाला सकाळी नाश्त्याला हे बनवायचे असतील तर आदल्या रात्री झोपण्यापूर्वी तांदूळ भिजत घालावेत. मी 4 वाट्या तांदूळ घेतले आहेत. यात साधारण 25 घावणे तयार होतात. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. घावण्यांसाठी तांदूळ शक्यतो जाड आणि जुना वापरावा, त्याने घावणे चिकट होत नाहीत. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून भरपूर पाण्यात भिजत ठेवावेत. सकाळी हे सगळे तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घ्यावे. त्यात 2 चमचे मीठ घालून पीठ चांगले ढवळून घ्यावे. पाण्याचे प्रमाण साधारण 4 वाट्या तांदळाला अंदाजे 5 ते 6 वाट्या पाणी वापरू शकतो. सुरुवातीला थोडे थोडे पाणी घालून ढवळून पाहावे आणि गरज वाटली तर पाणी वाढवत जावे. पीठ तयार झाल्यावर गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवावा. तवा चांगला तापला पाहिजे. तव्यावर तेल पसरवण्यासाठी कांदा अर्धा कापून त्याच्या टोकाला काटा खुपसून घ्यावा. कांदा चालत नसेल तर सिलिकॉन ब्रश वापरावा. दरवेळी घावण तव्यावर घालण्यापूर्वी पीठ चांगले वर खाली ढवळून घ्यावे, नाहीतर जाड पिठाचा थर खाली साचून राहील. आता आपण गरम तव्यावर डावेने पीठ सगळ्या बाजूने घालून घेऊ. त्यावर झाकण ठेवल्यावर गॅस कमी करू. साधारण 1 मिनिटांनी झाकण काढावे आणि पलित्याने सगळ्या कडा तोडवून घ्यावे. घावण पलटण्याची गरज नाही, कारण झाकण ठेवल्यामुळे वाफेवर तो चांगला शिजून येईल. तव्यावरून एका स्वच्छ कपड्यावर थोडा वेळ वाफ जिरेपर्यंत ठेवू. वाफ जिरल्यावर फोल्ड करून ठेवू, म्हणजे ते एकमेकांना चिटकत नाहीत. आता गॅस मोठा करू. तवा पुसून घेतल्यावर अर्धा चमचा तेल सगळ्या बाजूने कांद्याने पसरवून घेऊ. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी घावण घालण्यापूर्वी पीठ चांगले ढवळून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळ्या पिठाचे घावणे बनवून घ्यावेत. हे घावणे तुम्ही चटणी, उसळ किंवा कुठल्याही मसाला भाजी बरोबर खाऊ शकता. तुम्हाला मी बनवलेले घावणे जर आवडले असतील तर मग नक्की हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.